कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. अलीकडे हत्तींचा वस्तीत शेतीत बागायती देऊन नासधूस करण्याचं प्रमाण वाढलंय. याता जाता दोडामार्गातील मोर्लेत पिल्लांसह हत्तींचा कळप दिसला. यामुळे आता हत्तींची संख्याही वाढली आहे. पाहूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.